जसा पावसाळा सुरू झाला, तसे कोकणातल्या लोकांचे व्हिडिओज यायला लागले. खेकडे पकडायला चाललोय, चिंबोरी पकडायला चाललोय, कुर्ले पकडायला चाललोय. आमच्याकडे मात्र यातलं एकही नसतं. आम्ही आपले असेच. मग इकडे-तिकडे फिर, काळ्या मातीतून शेतात चक्कर मारून ये, अशी कामे करतो. अगदीच रिकामा असलो, की आई अतिकष्टाची कामे मला करायला लावते. जसं की आज बटाटे स्मॅश करायला सांगितले. म्हटलं बटाट्यांचं काहीतरी स्पेशल बनवेल. शाकाहारी कुटुंब असल्यामुळे इकडे घासपूसच खावं लागतं. कोकणात जसा खेकड्यांचा उत्सव सुरू आहे, ते पाहून खेकडे खाण्याची तल्लफ होते, मात्र ती पॅटीसवर भागवावी लागते.